ऍप्लिकेशन रिजेक्ट केला आणि जे निरीक्षण गिरीला पाठवायची आमची जे ऍप्लिकेशन होती त्यामध्ये ते अग्री न होता त्यांना बेलवर सोडले आणि काही कंडिशन्स त्यामध्ये टाकलेले आहेत. या आमची एकदमच भूमिका होती की ही अत्यंत हीनस क्राईम आहे, जेने ज्यांचे वरून एक एक असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झालेली आहे आणि दोन इनोसेंट लोकांची लाईफ गेलेली आहे, म्हणून हीनस क्राईमला ट्रीट करावी. ती ऍप्लिकेशन आमची मान्य कोर्टाने नाही केलेली आहे. आज आम्ही त्याचे आदेशाविरुद्ध सेशन कोर्टला अपील फाईल करत आहे आणि सेशन कोर्टाला आमची आमची प्रयत्न राहील की त्यांना हीनस क्राईम असल्यामुळे त्यांना ॲडल्ट सारखे ट्रीट करू द्या. आता याचे व्यतिरिक्त या प्रकरणात जे गार्जियन मीनिंग द जे फादर होते जुवेनाईल अक्यूजचे, त्यांनी त्यांना एका लक्झरी कार दिले, त्यांना ड्राईव्ह करण्यास अलाव केले आणि नंतर त्यांना अशा प्रकारचे पबमध्ये जाऊन दारू पिण्यास अलाव केले, म्हणून सेक्शन 75 जुवेनाईल जस्टिस ॲक्ट त्यांच्या विरुद्ध अप्लाय होतो. तसे ज्या बार आणि इस्टॅब्लिशमेंट्सनी जुवेनाईल्सला दारू अलाव केली ते 77 जुवेनाईल जस्टिस ॲक्ट होतात. ते दोन्ही कलमा अंतर्गत हे फादर आणि जे इस्टॅब्लिशमेंट्सचे मॅनेजमेंट आणि मॅनेजर्स आहे त्यांचे विरुद्ध काल गुन्हा दाखल वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचे तपास क्राईम ब्रांचकडे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. सांगण्याची अर्थ अशा आहे की या प्रकरणामध्ये प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याने दिलेली अधिकार आणि कायद्याची प्रोव्हिजनचे अनुषंगाने सर्वोत्परी स्टँड भूमिका प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणीही मनात अशा प्रकारचे संभ्रम ठेवणे की पोलिसांनी थातुरमातुर कारवाई केली किंवा या गोष्टीवर प्रयत्न झाली नाही हे सांगणे उचित होणार नाही. पूर्णपणे प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याची जी काही अधिकार प्राप्त होती ती सर्व कारवाई सर्व स्टेप्स घेण्यात आलेली आहे. या केसची तपास कालच ACP दर्जाचे अधिकारीकडे हँडओव्हर करण्यात आली होती, ज्यांच्यामुळे एक वॉटर टाईट केस ज्या